भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्रात आणि राज्यात होणारी विकास कामं तसेच पनवेल मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून होणारे सर्वांगीण आणि शाश्वत विकास लक्षात घेता विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा ओढा भाजपकडे दिवसेंदिवस वाढत आहे. त्याच अनुषंगाने रविवारी मेघाभरती होणार आहे. पनवेल आणि उरण विधानसभा संघात विविध पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश अर्थात भाजपात रविवारी मेघाभरती होणार आहे. नवीन पनवेल येथील सीकेटी विद्यालयात सायंकाळी 4 वाजता होणाऱ्या सोहळ्यात पनवेल नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि शेकाप नेते संदीप पाटील, माजी नगरसेवक व पनवेल अर्बन बँकेचे माजी चेअरमन अजय कांडपळे आणि समर्थक 3 वाजता कळंबोली मंगल कार्यालय येथे होणाऱ्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक विजय खानावकर यांचे बंधू व राष्ट्रवादी काँग्रेस नेते दिलीप खानावकर, शेकापच्या नगरसेविका राणी कोठारी यांचे पती कमल कोठारी, काँग्रेस नेते भीमसेन माळी, सुरेश फडके, संतोष ठाकूर आणि समर्थक प्रवेश करणार आहेत. तसेच उरण विधानसभा मतदारसंघात जिल्हा सरचिटणीस महेश बालदी यांनी शेकडो रुपयांची विकास कामं करून आदर्शवत कामं केली आहेत. त्यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन त्या क्षेत्रातील विविध पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते भाजपात प्रवेश करणार आहेत. सकाळी 11 वाजता पाटनोळी विभागातील विविध पक्षातील कार्यकर्ते पनवेल शहरातील मार्केट यार्ड इथं, तर सायंकाळी 4:30 वाजता रसायनी आणि परिसरातील विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोहपाडा येथील जनता विद्यालयाच्या प्रांगणात होणाऱ्या कार्यक्रमात भाजपात जाहीर प्रवेश करणार आहेत. या सर्व पक्षप्रवेश सोहळ्यास प्रमुख मान्यवर म्हणून माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, सिडकोचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार देवेंद्र साटम, जेएनपीटीचे विश्वस्त व जिल्हा सरचिटणीस महेश बालदी, महापौर डॉक्टर कविता चौतमोल, जिल्हा प्रवक्ते वाय टी देशमुख, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, शहराध्यक्ष जयंत पगडे, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, खालापूर तालुकाध्यक्ष बापू खारे यांच्यासह लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.